कारण पैशांचं पाकिट आपण कुणाकडे देऊ शकत नाही, तर मी स्वतःच्या मुलाला कशी देऊ? माझा पहिला जो व्हिडिओ व्हायरल झाला तो होता माझ्या घराचा व्हिडिओ. माझं चाळीतलं एका टाइमला एक असं मला कमेंट आली की त्या कमेंटना मी खूप अशी हादरून गेले. मला ते खूप वाईट वाटलं आणि मी खूप म्हणजे अचानक सकाळी उठल्यानंतर मला तो मेसेज दिसला होता. जेव्हा माझं दुसरं बाळ जे जन्मल्यानंतर अगदी 9 दिवसामध्येच हे झालं, कारण त्याला 2018 हे वर्ष आमच्यासाठी खूप वाईट गेलं होतं की यशही मिळतं अपयशही मिळतं. सगळ्यात आधी तुम्हाला अपयशच वाटायला मिळतं. ज्यांना यूट्यूबमध्ये खरंच करिअर करायचं आहे तर पूर्ण स्वतःचं जे नॉलेज आहे ना ते सगळं झोकून देऊन काम केलं पाहिजे. तुम्ही चॅनल ओपन करत असाल, तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही इंटरेस्ट घेऊन ही गोष्ट. माझ्यासाठी सगळ्यात मोठी प्रेरणा ठरलेले आहेत माझे सबस्क्रायबर. नमस्कार, मी सौ धनश्री सचिन पवार. हाऊस क्वीन नावाचं माझं यूट्यूब चॅनल आहे. 60,000च्या वरती त्यावरती सबस्क्रायबर्स आहेत. 4 वर्षापूर्वी मी हे चॅनल ओपन केलं होतं आणि जवळजवळ मी कंटिन्युटी ह्या चॅनलवरती मागच्या वर्षापासून ठेवलेली आहे. सक्सेस जर म्हटलं त्याच्यावरती तर बऱ्यापैकी मला ह्या 2021 फेब्रुवारीपासून मिळते आणि आज तगायत ते त्यांचं प्रेम, माझ्या सबस्क्रायबरचं प्रेम माझ्यावरती आहेच. माझं बालपण माझ्या गावी कोवाडला गेलं. कोल्हापूर जिल्ह्यामधील चंदगड तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि बेळगाव कर्नाटक म्हणजे आपलं कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरती हे गाव आहे. त्यानंतर माझं बालपण म्हणजे अगदी बालवाडीपासूनचं 12वीपर्यंत शिक्षण माझं तिथेच झालं. बालवाडीपासून ते 9वीपर्यंत मी माझा फर्स्ट रँक सोडला नव्हता. 10वीमध्ये माझा एक मागे पुढे झालं थोडंसं. माझं सायन्समधून शिक्षण झालेलं आहे आणि त्यानंतर 12वी नंतरचं जे माझं शिक्षण आहे ते तिथेच दौलत साखर कारखाना, तुम्हाला जर माहीत असेल ऐकून, म्हणजे हलकर्णी इथे, तर तिथे माझं शिक्षण झालं. BSc केमिस्ट्री मी केलं 3 वर्ष तिथे आणि त्यानंतर मग लग्न ठरलं आणि मग मी मुंबईला आले. टर्निंग पॉईंट हाच होता माझ्या आयुष्यातला, कारण लग्न होणं म्हणजे एका लाईफमधून अगदी दुसऱ्या लाईफमध्ये जाणं. खूप सारे चेंजेस, खूप साऱ्या अडचणी त्यावेळी आल्या, कारण मी चाळ सिस्टीम कधी बघितली नव्हती. मला फक्त TV मध्ये बघून माहीत होतं की मुंबईच्या चाळी अशा असतात. मी इमॅजिन केलं होतं की चाळ अशी असेल असं वगैरे. बैठ्या चाळी मी इथे आल्यानंतर पाहिले. अगदी जेव्हा पहिल्या दिवशी मी नवऱ्यासोबत इथे आले तेव्हा दरवाजा उघडला, अरे बापरे संपलं घर, कारण आपल्याला गावी मोठ्या घरामध्ये राहून माहीत असतं. मग ठीक आहे म्हटलं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी चॅलेंजिंग होती माझ्यासाठी की इथे टॉयलेट्स जे असतात ते कॉमन असतात. मग ते एक थोडंसं हे होते की बादली घेऊन जायचं कसं, कारण ही गोष्ट माहीत नव्हती. मग मिस्टरांनी दाखवलं की हां इथे असे टॉयलेट्स असतात. पण नशिबानं की टॉयलेट्स ते क्लीन असतात आणि नेहमी क्लीन केले जातात आणि ते बंद असतात, म्हणजे जे जातात ना लोक त्यांच्याकडे चावी असते त्यांची. मग तरीसुद्धा मी रस्ता चुकायचे. अगदी जवळच होतं टॉयलेट तरीसुद्धा मी रस्ता चुकायचे. लग्न झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी थोड्याफार फेस कराव्या लागल्या, कारण शहरात येणं ग्रामीण भागातून खूप सारं म्हणजे टेन्शन, कारण गर्दी बघून माहीत नव्हती इतकी. गावामध्ये कसं मोकळ्या वातावरणात राहून माहीत होतं आणि इथे आल्यानंतर लगेच इतकी माणसं, चाळ सिस्टीम, कॉमन टॉयलेट्स, त्यानंतर लोकल. मग मी इथे जेव्हा आल्यानंतर मग 1-2 महिने ठीक आहे मी असंच हे केलं, म्हणजे थोडंसं रुळायला मला स्वतःला वेळ लागला. त्यानंतर म्हटलं की आपण जॉब करू. मग पहिला आणि एकमेव जॉब माझा तर तो ॲज अ HR म्हणून रिलायन्सची कन्सल्टन्सी होती, तिथे मला ॲज अ HR रिक्रुटर म्हणून जॉब भेटला. तो जॉब मी हार्डली 2 ते 2.5 महिने केला, कारण त्यानंतर मी आरोसाठी प्रेग्नेंट राहिले होते. ही गोष्ट मला वाटतं माझं लग्न झालं होतं 2014 साली आणि 2015ला मला ऑगस्टमध्ये आरो झाला. तर 2014ला मी डिसेंबर एंडिंगला माझा जॉब क्विट केला होता. आरव झाल्यानंतर मग लाईफ कसं मुलालाच वेळ द्यायचा. त्यानंतर खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज आल्यात, कारण तेव्हा एवढं असं टेन्शन नव्हतं की जॉबसाठीचं, पण खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज आल्यात. पण मुलाकडे लक्ष द्यायचं, मुलाला कोणाच्या हातामध्ये मी देऊन जाऊ शकत नाही. माझ्याकडे ऑप्शन्स होते की मला सांगण्यात आलं की हुशार आहेस आणि जॉब करू शकतेस तर मग पाळणा घरात ठेव मुलाला किंवा असं कर, कारण सासू सासरे गावी होते आणि इथे कोणीच नव्हतं. तर पाळणा घरात ठेवणं मला ते होत नव्हतं, कारण पैशांचं पाकिट आपण कुणाकडे देऊ शकत नाही, तर मी स्वतःच्या मुलाला कशी देऊ. म्हटलं ठीक आहे जेवढे पैसे येत आहेत ना, कारण मिस्टरांचं पण तेवढं इन्कम इतकं खास नव्हतं त्यावेळी. म्हटलं ठीक आहे जेवढे येत आहेत ना तर तेवढ्यामध्ये आपण सर्वाईव्ह करू, पण मुलाला मी कुणाच्या हातामध्ये देणार नाही. त्याची पहिली 5 वर्ष जी आहेत ती मी त्याला कंप्लीट देईन माझी, आणि 5 वर्ष त्याला झाल्यानंतर त्याला बऱ्यापैकी कळू लागल्यानंतर मग मी माझ्या करिअरचा विचार करेन. मला माहीत नाही त्यावेळेचा हा निर्णय माझा योग्य होता की अयोग्य होता, कारण खूप साऱ्या चांगल्या संधी मला चालून आल्या होत्या मला जॉबसाठीच्या किंवा बाकीच्या गोष्टींच्या. म्हटलं ठीक आहे राहू देत, मुलासाठी वेळ देतो ना, त्यामध्येच मी माझी खुशी मांडली. खूप सारे असे टर्निंग पॉईंट्स आले की ज्यामध्ये मी माझं हे जे आता स्ट्रीम आहे की मी यूट्यूबर म्हणून काम करते तर ते मी बदलू शकत होते. पण तर त्यावेळी मी ती एक वेगळी धनश्री झाली असते आणि आता ही अशी धनश्री म्हणजे माझे जे सबस्क्रायबर त्यांना पाहायला मिळाली नसती.
झालं असं की ज्यावेळी मी यूट्यूब स्टार्ट केलं, खूप सारे कठीण प्रसंग येतात यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर. कारण स्टार्टिंगला व्ह्यूज मिळत नाहीत, सबस्क्रायबर्स मिळत नाहीत, आपल्याला कॉन्टेंट समजत नाहीत. मी आधी फक्त यूट्यूबला माझे कुकिंग व्हिडिओज टाकायचे. मी त्यानंतर वाटलं की आपण इंटरॅक्ट केलं पाहिजे लोकांशी. आणि ही एक गोष्ट मला भावून गेली की लहानपणापासून मी प्रत्येक स्पर्धांमध्ये भाग घेत होते. जसं हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये एखाद दुसरा नंबर माझा यायचाच. आणि जास्त करून मला बोलण्याची सवय होती. त्यामुळे मग मिस्टर म्हटले की तू कुकिंग व्हिडिओज करतेस ना, तर तू व्लॉगिंगसुद्धा करू शकतेस. मग ठीक आहे म्हटलं. मग थोडं थोडं मी व्लॉगिंग स्टार्ट केलं. लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळू लागला. आणि माझा पहिला जो व्हिडिओ व्हायरल झाला तो होता माझ्या घराचा व्हिडिओ. माझं चाळीतलं घर मला वाटलं नव्हतं, पण रिस्पॉन्स खूप चांगला भेटला. हा एक टर्निंग पॉईंट भेटला की माझ्या घराला लोकांनी इतकं पसंत केलं. दुसरं असं झालं की मी जेव्हा कोल्हापूरला गेली होती तेव्हा मी माझं म्हणजे मी जे काम करते अजून एक दुसरं की मी कोटक लाईफ इन्शुरन्सची एक हे म्हणून रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून पण काम करते. तर तेव्हा मी ते जे कमिशन भेटलं होतं त्यातले मी पैसे काही थोडे राखून ठेवले होते आणि ते कोणातरी गरजू व्यक्तींना द्यायचे. मंदिरात टाकायचे नाहीत, पण कुठल्या तरी गरजू व्यक्तींना द्यायचे. त्यावेळी मला कोल्हापूर मंदिरामध्ये आवारात मी जेव्हा जाते तेव्हा मी अंबाबाईच्या दर्शनाला जाते. आणि तिथे गेल्यानंतर मला आवारामध्ये तिथे किन्नर भेटले आणि त्यांना मी ते दिले. म्हणजे मला असं म्हणत नव्हतं, पण मी त्यांना दिले. त्यानंतर असं वाटलं की त्यांनी आशीर्वाद भरभरून दिले आणि त्यांचे आशीर्वाद कुठेही वाया जात नाहीत आणि ते फळाला नक्कीच आले. मला म्हणजे आता दिसत आहेत ते. जेव्हा आपण अगदी निरपेक्ष मनाने किंवा आपल्या मनात असं स्वार्थी भावना अशी काहीही नसते, अशा मनाने जेव्हा आपण एखाद्याला मदत करतो ना, तेव्हा ती मदत नेमकी आपल्याला त्याचं फळ कुठल्या वाटेनं मिळेल हे आपल्याला माहीत नसतं. यूट्यूबमध्ये जेव्हा मी करिअर करण्याचा विचार केला, अशामुळे झालं की जेव्हा माझं लग्न झालं, बाळ झालं, त्यानंतर मी घरी बसून काहीतरी करावं असं मला नेहमी वाटत होतं. मग तेव्हा विचार केला की आपण काय करू शकतो. मग सहजच मी असं माझ्याकडे मोबाईल तरी दिलाच होता आणि तर मी असं स्क्रोल करत होते आणि आपलं सर्चिंग असतं ना, ब्राउजिंग करत होते की आपण काय करू शकतो. तेव्हा मला असं एक दिसलं की यूट्यूबमुळे आपण पैसेसुद्धा कमवू शकतो. माझा पहिला हेतू हाच होता, म्हणजे ह्या करिअरकडे निवडण्याचं की आपल्याला पैसे मिळवायचे, आपल्या फॅमिलीला सपोर्ट करायचं. बाकी डोक्यामध्ये असं काही नव्हतं की मला फेम मिळवायचं आहे, मला कुठेही असं प्रसिद्ध व्हायचं आहे. कारण मला त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटत होती की मला माझ्या फॅमिलीला सपोर्ट करायचं आहे. इन्कम खूप कमी असल्यामुळे फॅमिलीचं असं वाटत होतं की आपण हे काहीतरी करावं घरी बसून. मग सर्चिंग करताना मला तो ऑप्शन दिसला आणि म्हटलं ठीक आहे, आपण ह्यामध्ये करू शकतो, करिअर आपण काहीतरी करू शकतो. आणि मग मी ते स्टार्ट केलं. मिस्टरांना याची कल्पना नव्हती की मी हे करते किंवा काही करते, त्यामुळे थोडंसं टेन्शन होतं की त्यांना समजल्यावर त्यांनी काय बोलतील. पण जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी सपोर्टच केला. इवन माझे सासू सासरे, आता माझ्या सासूबाई हयात नाही आहेत, पण माझे सासरेसुद्धा खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे अगदी मला जर हे काम जास्त असेल तर ते सपोर्ट खूप करतात, माझा मुलगा किंवा माझे मिस्टर. बाकी माझ्या माहेरची माणसंसुद्धा खूप सपोर्टिव्ह आहेत. जरी मी माहेरी गेले तरी ह्या कामासाठी मला प्रत्येकाकडून नेहमीच प्रेरणा मिळालेली आहे. ह्या गोष्टी करताना म्हणजे यूट्यूबकडे वळताना मला नेहमी वाटायचं की कुणाकडून तरी माहिती गोळा करावी, कोणीतरी मला हेल्प करेल का. पण त्यावेळी असं कोणीही नव्हतं की जे मला हेल्प करेल किंवा ह्या गोष्टींसाठी. कारण मी जेव्हा कुणाकडे फक्त एकाच दुसऱ्या माणसाकडे मी गेले असेल, पण तेव्हा मला ते समजलं की त्यांच्याकडून काही रिस्पॉन्सच आला नाही. मग म्हटलं ठीक आहे, कारण आत्ता मला समजते की हे काम इतकं प्रचंड मोठं आहे की शूटिंग करणं, एडिटिंग करणं, त्यानंतर कमेंट्सना रिप्लाय करणं, खूप इतका वेळ असतो की आपल्याला कुठल्या बाकीच्या गोष्टींना रिप्लाय द्यायला वेळ मिळत नाही. आपण खूप बिझी होऊन जातो. ज्यावेळी मला रिप्लाय नाही भेटला त्यावेळी मग ठरवलं की ठीक आहे, आपण खूप प्रयत्न करायचे आणि इतके प्रचंड प्रयत्न करायचे की सक्सेस आपल्याला मिळालंच पाहिजेत. शेवटी मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण करायचं म्हणजे करायचं. कंटिन्युअसली मी व्हिडिओज टाकत होते. बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळत होता, पण जसं हवा तसं मिळत नव्हतं. मग फायनली जेव्हा घराचा व्हिडिओ व्हायरल गेला त्यानंतर मी भरपूर लोकांच्याकडे जाऊन पोहोचले आणि भरपूर लोकांनी सपोर्टसुद्धा केला की हां छान करतेस, ही करतेस वगैरे असं तसं करून. आणि छान वाटलं की आपण पोहोचतोय लोकांच्यापर्यंत. मग तेव्हा हळूहळू चॅनल ग्रो होत होतं. मग एका टाईमला एक असं मला कमेंट आली की त्या कमेंटनं मी खूप असे हादरून गेले की माझ्या घराविषयी कमेंट होती. कारण जो व्हिडिओ व्हायरल झाला होता माझ्या घराचा की त्याच्याशीच एक रिलेटेड माझा व्हिडिओ होता आणि त्यावरती कमेंट आली होती की माझ्या घरात किचनमध्ये सिंक नव्हतं अजिबात. आणि सिंक कसं त्यावेळी काढलं होतं एका कारणामुळे आधी खूप, आणि ते काढल्यामुळे कसं की भांडी मी मोरीमध्ये घासायचे. मी ते ॲक्सेप्ट केलं होतं. माहेरी सगळं वेगळं होतं, पण इथे आल्यानंतर ठीक आहे त्याच्यामध्ये आपण ॲक्सेप्ट म्हणजे राहायचं, कारण आहे खुश होते मी. आणि ती जी कमेंट होती की तू सिंक मोरीमध्ये कोण भांडी घासतात, आंघोळी तिथंच करतात, झोपतात, त्यानंतर तुम्ही बाकीच्या गोष्टी तिथंच करतात आणि भांडी पण तिथंच घासतात काय, शी घाण,
किंवा किचनबद्दल असं हे होतं. मला ते खूप वाईट वाटलं आणि मी खूप म्हणजे अचानक सकाळी उठल्यानंतर मला तो मेसेज दिसला होता, कारण मला सवय होती की आज काय कमेंट्स आल्या वगैरे बघायचं. आणि ते बघितल्यानंतर इतकं मला हादरून गेल्यासारखं वाटलं आणि मी एक व्हिडिओ केला, एक 5 ते 6 मिनिटाचा. आणि मी फक्त लोकांना विचारलं की माझ्या घरात बेसिन नाही आहे, ह्यात माझा दोष नाही आहे, ते काढलं गेलं होतं, ते आम्ही परत करून घेऊ शकतो, पण एखाद्याच्या राहणीमानावरून असं त्याला पॉईंट आऊट करणं हे योग्य आहे का? आणि तो व्हिडिओ अगदी क्रॉस गेला, म्हणजे जवळजवळ 4 लाखाच्या वरती त्याचे व्ह्यूज 2 ते 3 दिवसामध्येच गेले आणि भरपूर लोकांच्यापर्यंत मी पोहोचले. कारण माझ्या ज्या भावना होत्या त्या मी मांडल्या होत्या आणि मला वाटलं नव्हतं की लोकांपर्यंत इतकी पोहोचेल किंवा लोक ॲप्रिशिएट करतील की नाही आणि तुझा काही दोष नाही आहे वगैरे. भरपूर लोकांनी मला सांत्वन केलं त्यावेळी आणि मला ते हे झालं की लोक आपल्याशी किती कनेक्ट असतात. इतकं म्हणजे भरून आलं होतं त्यावेळी की लोकांचा सपोर्ट खूप दिसून आला. मग ज्यांनी कोणी कमेंट केली होती त्यांनी माफीसुद्धा मागितली त्या गोष्टींची, कारण त्यांनासुद्धा ती तशा गोष्टी माहीत नव्हत्या. त्यानंतर मी तो व्हिडिओ प्रायव्हेट करून टाकला, कारण एखाद्या व्यक्तीने त्यांच्या चुकीबद्दल माफी मागितली असेल तर मी उगाचच कशाला हे करू, त्यामुळे मी तो व्हिडिओ प्रायव्हेट करून टाकला. अजून एक गोष्ट आयुष्यात अशी घडून गेली की ज्यामुळे खूप साऱ्या विचार करण्याच्या पद्धती माझ्या बदलून गेल्या. जेव्हा माझं दुसरं बाळ जे जन्मल्यानंतर अगदी 9 दिवसामध्येच हे झालं, कारण त्याला जन्मतच आजार होता आणि त्या वर्षीचं म्हणजे 2018 हे वर्ष आमच्यासाठी खूप वाईट गेलं होतं की माझी सासूबाई हे झाल्या, माझं बाळ हे झालं, ह्यांचं ऑपरेशन, त्यात मी म्हणजे खूप साऱ्या गोष्टी, अगदी फायनान्शियल क्रायसिस खूप बघितले, म्हणजे अगदी झिरो मायनसमध्ये बॅलन्स इतका गेला होता. त्यावेळी मला खूप साऱ्या गोष्टी कळल्या की आपल्या आयुष्यामध्ये आपण सक्सेस होणं किती महत्त्वाचं आहे, त्यानंतर पैसा मिळवणं, त्यानंतर आपल्या फॅमिलीला सपोर्ट, आपलं एक सेविंग असणं किती गरजेचं आहे हे त्यावेळी मला समजलं. त्यामुळे मग आपण ठरवलं त्यावेळी की नाही, आपण काहीतरी करायचं ना, घरी राहून करायचं, जेणेकरून मला फॅमिलीही बघता येईल. कारण सासूबाई नसल्यामुळे कसं मला फॅमिलीही बघायचे, मला माझं करिअरही करायचं आहे. कारण जेव्हा मी हे करत नव्हते, यूट्यूबमध्ये नव्हते, तेव्हा एक डिप्रेशन होतं मनामध्ये की मी काहीच करू शकत नाही. मग ह्यांच्याशी वाद होत होते की मला काहीतरी करायचं पण होत नाही, माझं शिक्षण थांबलं, माझं असं हे ते अशा गोष्टी होत होत्या. पण कुठेतरी मग नवऱ्याचा मेन सपोर्ट होता मला की तू कर, मी आहे, तुला शिकायचं आहे तू शिक, तुला काय करायचं सांग, मी तुझ्या सपोर्टिव्हला आहे. त्यांचंच मत असं होतं की तू यूट्यूब परत स्टार्ट कर. पण ते मी लक्ष देत नव्हते. मग एक दिवस असा आला की ज्या दिवशी म्हणजे तो दिवस मी विसरू शकणार नाही. मागच्या वर्षी 2020 साली जूनमध्ये वर्क फ्रॉम होम असल्यामुळे मिस्टरांची मीटिंग सुरू होती त्यांच्या बॉससोबत. आणि मीटिंग सुरू असताना हे सहज बोलले की त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही आज काय काय खाल्लात, तर हे बोलले की मॅडम मी रसमलाई खाल्ली. मग मॅडमनी विचारलं की लॉकडाऊनमध्ये तुला कुठून भेटली. मग ह्यांनी सांगितलं की माझ्या वाईफने केले, तिचं यूट्यूब चॅनल आहे. मग त्या कंपनीच्या CEO त्यांनी स्वतः मला समोर घेऊन सांगितले VCमध्ये की तू करू शकतेस, तू का थांबवलेस आणि तू हे कर. त्यांनी सगळ्या त्यांच्या एम्प्लॉईंना सांगून पूर्ण सगळ्यांना सबस्क्राईब करायला लावलं. मग तेव्हा अजून पण कुठेतरी वाटलं की त्यांनी व्हिडिओज बघून सांगितले ह्या गोष्टी. खूप हे वाटलं की चला आपण करू शकतोय. मग त्यानंतर मी परत ह्यांनी नवीन मोबाईल घेऊन दिला मला, कारण माझा मोबाईल जो होता त्याचा कॅमेरा फारसा चांगला नव्हता. त्यांनी परत मला एक दुसरा मोबाईल घेऊन दिला आणि मी शूटिंग करणं तेव्हापासून स्टार्ट केलं. कंटिन्युअसली शूट करत होते. कधी मध्ये वाटायचं की नाही मिळत त्याच्यात सक्सेस आणि आपल्याला करायलाच नको, काही लोक बघत नाही आहेत आणि काय करायचं इतकी मेहनत करून, आपण इतकं एडिटिंग करतो, इतका आपला वेळ देतोय, घरातली कामं करून हे सगळं करतोय. त्यामुळे कधी वाटायचं की क्विट करून टाकतो, नको मला करायचंच नाही, ह्यामध्ये काही सक्सेस मिळत नाही, कुठेतरी लोकांना सक्सेस मिळतं आणि करूया. पण शेवटी एक मन सांगायचं की माझ्या डोळ्यासमोर एक फोटो जो आहे तो नेहमी डिस्प्ले व्हायचा की दोन्ही साईडला 2 असे कामगार आहेत, खाणीमध्ये ते खणतायत आणि असा एक पूर्ण असं हे होता, भुयार होता आणि वरती माती, ते खाली खणतायत आणि एका साईडला असं आपल्याला चित्रात दिसतंय की दोन्ही साईडला हिरे आहेत, एका साईडला जास्त हिरे आहेत, एका साईडला कमी 1-2-3 हिरे आहेत. इकडचा जो कामगार आहे त्याला खणल्यानंतर एखादा हिरा सापडतो, तो खूप खुश होतो आणि तो निघून जातो. पण इकडच्या साईडला जो कामगार आहे त्याला जर त्याला ठोका मारला असता तर त्याला भरपूर हिरे सापडले असते, पण तो मारत नाही, तो इकडे लक्ष देतो. तो म्हणतो की ह्याला इकडे हिरा भेटलाय आणि मी इतकं काम करतोय तर मला मिळत नाही. तो हातातलं सोडतो आणि तिकडे पळतो, म्हणजे एक घाव अजून त्याला भरपूर यश मिळालं असतं. त्यामुळे ती एक गोष्ट मला सारखी डोळ्यासमोर यायची की नाही, हे आपण क्विट नाही करायचं, अजून एक प्रयत्न आपल्याला सक्सेस मिळेल. जेव्हा मी निराश व्हायचे तेव्हा हाच फोटो माझ्या समोर यायचा आणि फायनली तो दिवस आला की लोकांपाशी मी जाऊन पोहोचले, लोकांनी रिकग्नाइज केलं, मला पसंत केलं.
आणि हे चॅलेंजेस मी स्वीकारत, अजून खूप सारे चॅलेंजेस आहेत पण हे चॅलेंजेस माझ्यासाठी खूप होते. ह्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही म्हणाल ना तर यशही मिळतं, अपयशही मिळतं. सगळ्यात आधी तुम्हाला अपयशच वाटायला मिळतं, कारण कसं माहिती आहे, आपण जेव्हा स्टार्ट करतो ना तेव्हा एक कंटिन्युटी पाहिजेत. मग ते क्षेत्र कोणतंही असू देत, अगदी कोणतंही, कारण एकदमच यश कुणालाही मिळत नाही. जेव्हा आपण स्टेप बाय स्टेप चढत जातो ना तेव्हा ते यश आपल्याला मिळतं. जर तुम्ही एका पायरीवरून डायरेक्ट 10व्या पायरीवरती उडी मारायला जाल, एक तर तुमचा हात मोडेल, पाय मोडेल, तुम्हाला एक्सपिरियन्स काहीच मिळणार नाही. जर तुम्ही एक एक पायरी सॉल्व्ह करत गेलात ना तुम्हाला एक्सपिरियन्सही मिळत जातो, पायऱ्या कशा चढायचं हेही माहीत असतं. जरी तुम्ही 10व्या पायरीवरून पडलात तरी तुम्हाला हे माहीत असतं की पहिल्या पायरीवरून आपण परत स्टार्ट करू शकतो. त्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये यूट्यूबर्स जे नवीन बिगिनर्स आहेत किंवा ज्यांना यूट्यूबमध्ये खरंच करिअर करायचं आहे तर पूर्ण स्वतःचं जे नॉलेज आहे ना ते सगळं झोकून देऊन काम केलं पाहिजे. एक गोष्ट याच्यामध्ये नक्की आहे की तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट पाहिजे. जे यूट्यूबवरती तुम्ही काम करणार आहात ना त्यासाठी इंटरेस्ट पाहिजेत. असं नाही की मला पैसा मिळवायचा आहे किंवा मला फेम मिळवायचं, असं नाही. तुम्ही जे काम करणार आहात ना ते इंटरेस्ट घेऊन करणं खूप महत्त्वाचं आहे. मी आयुष्यात कधीही म्हणजे माझ्या माहेरी असताना किचनमध्ये कधीही पाय ठेवला नव्हता. मला फक्त भांडी घासायला आणि कपडे धुवायलाच एवढं आवडायचं किंवा स्वच्छतेची कामं जी असतील ती. पण जेव्हा मी सासरे आले तेव्हा मला किचन हा एरिया सांभाळणं गरजेचंच होतं. तेव्हा मिस्टरांच्यामुळे त्यांना नॉनव्हेजची आवड आहे किंवा बाकी खाण्याची फूडी आहे, ते मुलगासुद्धा फूडी आहे, त्यामुळे नवीन नवीन प्रकार पदार्थांचे करण्याची मला प्रेरणा मिळाली. त्यामुळे मग त्या गोष्टीतून मग यूट्यूबवरती मी पदार्थ टाकत गेले आणि आज टाकायत मध्ये मध्ये टाकते. बोलण्याची सवय आहे आणि मला खूप बडबड करायला आवडते, त्यामुळे मी ब्लॉगिंग पण स्टार्ट केलं. इंटरेस्ट आहे म्हणून ही गोष्ट पुढे जाऊ शकली. त्यामुळे तुम्ही चॅनल ओपन करत असाल, तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही इंटरेस्ट घेऊन ही गोष्ट करा. क्विट करणं डोक्यातून काढून टाका. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. जेव्हा तुम्ही एखादा निगेटिव्ह विचार करताय, निगेटिव्ह गोष्टी तुमच्याकडे येतात. तुम्ही जर म्हटलात माझ्याकडून हे होणार नाही तर अशाच गोष्टी तुमच्याकडे येत राहतील. तुम्ही जर म्हटलात मला ह्यामध्ये सक्सेस व्हायचंच आहे, कधी ना कधी तुम्ही सक्सेस होणार. कधी ना कधी तुम्हाला तुमचा तो दिवस येणार की तुम्हाला त्यामध्ये सक्सेस मिळेलच. यश अपयश प्रत्येक गोष्टीमध्येच आहे. तुम्ही त्यामधून पुढे गेला तर एक चांगला माणूस म्हणून बाहेर येऊ शकता. ही माझी लाईफ स्टोरी छोटीशीच आहे. म्हणजे मी असं सांगू शकत नाही, काही काही मुद्दे किंवा काही गोष्टी पूर्ण एक्सप्लेन करून सांगितलेल्या आहेत की मला जेवढ्या माझ्या लाईफमध्ये शिकवल्या गेल्यात किंवा ज्या गोष्टीने मला अनुभव मिळाला त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. माझ्यासाठी सगळ्यात मोठी प्रेरणा ठरलेल्या आहेत माझे सबस्क्रायबर. जेव्हा त्यांच्या कमेंट्स येतात, मी कोणताही कमेंट्स जास्त करून चुकवत नाही. मी प्रत्येक कमेंट्सना उत्तरं देतेच म्हणजे देतेच आणि तीच गोष्ट माझ्या सबस्क्रायबर्सना फार आवडते. प्रत्येक सबस्क्रायबरच्या कमेंट ह्या युनिक असतात. काही निगेटिव्ह येतात पण सध्या मी लेट गो करायला शिकलेली आहे. पण जास्तीत जास्त मला पॉझिटिव्ह कमेंट येतात आणि त्यामध्ये जास्त स्त्रिया असतात की ज्यांना माझं काम आवडतं आणि इतकं छान छान त्या लिहिलेलं असतात. कारण प्रत्येक जी गृहिणी असते तिला ते खूप म्हणजे जी काम करणारी पण असेल, वर्क फ्रॉम होम करणारी असेल किंवा बाहेर जाऊन काम करणारी असेल किंवा गृहिणी असेल तरीसुद्धा प्रत्येकीला हे काम भरपूर असते. त्यातल्या त्यात वेळ काढून त्या इतक्या छान छान कमेंट लिहितात, माझ्यासाठी इतकं छान छान बोलतात, तर ते मला फार आवडते. एक एक कमेंट तर मला अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. मी सध्या आजारी होते तर माझे 2 दिवस व्लॉग गेले नव्हते. व्लॉग नाही गेले म्हणून एकटीने तरी कमेंट इतके टाकलेली की ताईंचा व्लॉग आलेला नाही आहे आणि काही झालं असेल का, कुणाला काय माहीत असेल तर प्लीज सांगा. तेव्हा मला वाटलं की आपण किती कनेक्ट होतो लोकांशी आणि आपलं हे प्लॅटफॉर्म आपण किती मोठं केलं आहे, आपल्याला किती म्हणजे संधी मिळाली आहे या लोकांशी कनेक्ट व्हायची आणि एक फॅमिली मेंबर झाल्यासारखं वाटतं मला. त्यामुळे मी व्लॉग टाकणं कधीही चुकवत नाही, कारण मला त्यांच्या कमेंट मिस करायच्या नसतात आणि त्यांचं जे माझ्याप्रती प्रेम आहे ते मिस करायचं नसतं. तर माझा हा जीवन प्रवास थोडासा का होईना मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि ग्रो मोशन ह्या टीमने मला संधी दिली तुमच्यासमोर माझा हा प्रवास मांडण्याची, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. आणि हो, तुम्हाला माझ्या चॅनलला भेट द्यायची असेल तर हाऊस क्वीन नावाचं माझं चॅनल आहे. माहीत नसेल तर तुम्ही तिकडे जाऊन मला नक्की भेट देऊ शकता. माझे प्रत्येक व्लॉग्स किंवा प्रत्येक व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. ग्रो मोशनच्या टीमला मी माझ्याकडून शुभेच्छा देते की त्यांचा प्रवास हा अजून खूप मोठा असावा. मला जसं या प्लॅटफॉर्मवरती बोलायला भेटलं तशा अजून अनेक जणींना बोलायला भेटावं, त्यांनासुद्धा ह्या गोष्टीतून ह्या माझ्या व्हिडिओतून प्रेरणा मिळावी, हीच मी माझी आशा किंवा माझी इच्छा इथं व्यक्त करते आणि माझा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.